पहिलोच ब्रेक आहे आमचो. आता आम्ही थांबलो बरोबर हातखांब्याक. हातखांब्याचं स्पॉट आहे. बऱ्याच लोकांना काही आता लक्ष देणार नाही, पण श्री बालाजी अमृततुल्य हां काय बरी आहे मरे? बरी आहे. झोप पळतली. झोप पळणारी चाय आहे. बालाजी चाय बरी आहे बालाजींची. टेस्ट बरी आहे मग. बरी. बाजू घे बंटी सागवेकर वांगण्याचे. आम्ही इलो बालाजींकडे. सागवेकर आमचे बाजूक रवले. सुप्रसिद्ध. तो मार तुला तू ते ना तो म्हणून तुला अडे पिला आणि आमच्याकडे आता येतं ना. तुझा एक्सपिरियन्स कसं असता मुंबई गोवा रस्त्याचो? आता हे एक्सपिरियन्स काय असतो? आता तू गाडी भाडी मारीत असते ना. रस्तो कसो काय तो काय वाटतं? आता खय जरा बरं वाटतं. पण खूप वर्ष कंटाळलो आम्ही रोड. आता इले तो बरं होतो. रत्नागिरी पर्यंत बरोबर बरोबर मध्ये मध्ये थोडे पॅचेस असत. बऱ्यापैकी पॅचेस आता पुढे बघूया ना. पुढे तू पाठी बघ ना आता कशा. मी आता मागे बसतले जरा. आता ड्रायव्हिंग सीटवर स्वतः संदीप बसतलेत होय मरे. फक्त मालवण आणि या किती आले गावात येते कडे पडले ते बघ. आता सगळं काम आता पुढे जबाबदारी आपल्या हाताला आपल्या खांद्याला. होय गाडीची होय रे. घे घे आंबट तिकट घे काहीतरी. गाडीची कंडिशन अशी झालेली आहे. पाऊस आमका खूप गावलो. दीपू कायम चलत असता. हे बघा हालत बघा रस्ते गाडीची. दीपू कायम चलत असते ह्या रस्त्यात. त्याच्यामुळे त्याला बऱ्यापैकी माहिती आहे. आम्ही कसे अडल्या का आम्ही गाडी घेऊन बाहेर पडतो. पण ओके थोडंसं रस्तो खराब असा म्हणजे काय बोलायला उपयोग नाही. गाडीची हालत आहे परत शरीराची पण हालत आहे. असं आता मी बसतोय स्वतः